भरपूर लेयर्स आलेले आणि खुसखुशीत शंकरपाळे बनवण्याची एकच ट्रिक आहे आणि ती आज आपण पाहणार आहोत. रव्याचे असो, मैद्याचे असो या कणकीचे असो, ट्रिक एकच आणि भरपूर लेयर्स येतील ही गॅरंटी. त्यासाठी लागेल आपल्याला एक वाटी कोमट दूध, त्याच वाटीने मेल्ट करून घेतलेले शुद्ध गाईचे तूप आणि त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी साखर. हे मिश्रण आपले परफेक्ट लेयर्सचे आणि खुसखुशीत शंकरपाळे बनवण्यासाठी पुरेसे आहे आणि या मिश्रणामध्ये आपल्याला जितके पीठ मावेल तितके पीठ यामध्ये टाकायचे आहे. मी या ठिकाणी आज गव्हाचे शंकरपाळे बनवत आहे. जर तुम्हाला मैद्याचे बनवायचे असतील तर या ठिकाणी तुम्ही मैदा वापरू शकता. 2 चमचे झालेले आहेत, व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि अजून यामध्ये जितके पीठ बसेल तितके पीठ यामध्ये मिक्स करूया. 3रा चमचा आणि हा 4था चमचा, 4 चमचे मी गव्हाचे पीठ यामध्ये मिक्स केलेले आहे आणि याला आता व्यवस्थित तिंबून घ्यायचे आहे. जसे आपण कणिक तिंबतो तसं नाही तिंबायचे, हलके हाताने तिंबून घ्यायचे आहे. कारण एकच आहे, जर हलके हाताने आपण याला तिंबून घेतले तरच व्यवस्थित लेयर्स येतील. तर अशा पद्धतीने आपले पीठ तिंबून झालेले आहे आणि छोटंसं एक पोर्शन घेऊन याला लाटून घेऊया. क्रॅक्स येतील पण काही हरकत नाही आणि आता याला अशा पद्धतीने फोल्ड करायचे आहे जेणेकरून आपल्या शंकरपाळ्यांना भरपूर लेयर्स येतील. या पद्धतीने स्क्वेअर शेपमध्ये लाटायचे आहे. लाटताना एकच काळजी घ्यायची आहे, हलक्या हाताने लाटून घ्यायचे. या पद्धतीने लाटून झाल्यानंतर ज्या आपल्या कडा आहेत त्या कट करून घ्यायच्या, कारण शंकरपाळ्यांच्या लेयर्स ओपन होण्यासाठी मदत होते. आणि स्क्वेअर शेपमध्ये आवडत असेल तर स्क्वेअर शेपमध्ये बनवून घ्या आणि जर डायमंड शेपमध्ये आवडत असेल तर डायमंड शेपमध्ये बनवून घ्या. शेप कोणतंही असो लेयर्स तितक्याच येतील. हलक्या हाताने काढून घ्यायचे आहे आणि तेल गरम करायला ठेवलेले आहे. शंकरपाळे आपल्याला एकदम जास्त गरम तेलामध्ये नाही तळून घ्यायचे आणि एकदम कमी गरम तेलामध्येही नाही तळायचे. मीडियम गरम असलेल्या तेलामध्ये शंकरपाळे तळून घेतल्यानंतर व्यवस्थित लेयर सुटतात आणि गॅसची फ्लेम स्टार्टिंगला हाय 20 ते 30 सेकंदांनी मीडियम आणि नंतर 30 ते 40 सेकंदांनी लो, अशा पद्धतीने लो फ्लेमवर शंकरपाळे तळण्यास स्टार्ट केल्यानंतर गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत, सोनेरी कलर येईपर्यंत शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत आणि पाहू शकता लेयर्स परफेक्ट आलेले आहेत. मस्त, एकदम परफेक्ट. सर्व ट्रिक्स आणि टिप्स मी शेअर केलेले आहेत. याच टिप्सनी जर आपणही शंकरपाळे बनवले, कुठलेही असो, मैद्याचे असो, कणकीचे असो या बारीक रव्याचे, असेच होतील, परफेक्ट होतील ही 100% गॅरंटी. चला तर मग तुम्हीही बनवा आणि मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका शंकरपाळे बनवण्याची माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली. आणि व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय अँड टेक केअर.